सो वेलकम बॅक टू दी सेकंड डे गाईज. आज आमचा सेकंड डे आहे NSS कॅम्पचा. आम्ही सकाळी 5:30 वाजता उठलो आणि 6 वाजता सरांचा कॉल होता. सो बरोबर 6 वाजता स्कूलच्या ग्राउंडवरती यायचं होतं. तर तेव्हा आम्ही सकाळी उठून परेड केल्या आणि आता सगळेजणांना 3 कमिटी बनवली आहे. फूड, डिसिप्लिन, हा आमचा कॉर्डिनेटर आहे प्रताप दादा. तर 3 कमिटी बनवली आहे, फूड, डिसिप्लिन आणि क्लिनिंग कमिटी. तर आज आमच्याकडे फूड कमिटीचं आहे. सो आम्ही आता नाश्ता बनवतोय फूड कमिटी आणि सोडून बाकीचे सगळं करत बसले आणि निगेटिव्ह मार्किंग होणार आहे. क्लिनिंग कमिटीमध्ये आहेत तर त्यांना आज झाडू मारायचं आहे, सगळं वॉशरूम वगैरे साफ करायचं आहे आणि आमच्याकडे जेवणाची जबाबदारी. सो आता सगळेजण चहा बनवतो. चहा बनवतो. चल आमचे सर सुद्धा इकडे बसले. गुड मॉर्निंग सर. गुड मॉर्निंग सर, आज के दिन के बारे में बताओ, आज हम क्या क्या करेंगे? आज हम करने जा रहे हैं, अभी तो ड्रिल और पीटी हो गई है, उसके बाद हम स्वच्छता का श्रमदान करेंगे. वो हमारा प्राइम टाइम पे श्रमदान का प्रोग्राम होगा. उसके बाद 3 बजे से लेकर 5 बजे तक हम गेस्ट लेक्चर का आयोजन किया है, वो उस टाइम पे होगा. ओके सर. और अंत में जो हम हमारा रोल कॉल परेड होगा, उसमें हम एक्टिविटी के बारे में पूरा आज आपसे जानकारी लेंगे. कौन सा काम कब हुआ, कैसे हुआ, इसके बारे में इंट्रोस्पेक्शन करेंगे, खुद का कैसे काम किया. और इधर चाय बन रही है. हेलो वैभव. चाय के बारे में बताओ. वैभव की स्पेशलिटी. तर हा आहे आमचा सिनियर वैभव. इकडे बघ 2 मिनटं. आणि तो एकदम वेलची चाय बनवतोय. असं वेलची सोलली आहे आणि साखर आणि वेलची असं बारीक करतोय आणि मस्त असं गरमागरम चायमध्ये टाकणार आहे. पहाटे मस्त भजन लागलंय आणि क्लिनिंग कमिटी त्यांचं काम करते. इसका चैनल बता दो मेरे को. संचिता सावंत ब्लॉग्स. हा गावाकडचं वातावरण वेगळंच आहे हे खेडेगावातलं. चहा चहा सगळ्यांनी या. चहा इज रेडी. प्लीज कम. प्रज्ञा प्लीज कम. गरम आहे तोपर्यंत घेऊन टाक. सांगू का चायची? चिअर्स. एक नंबर चहा झालाय हा. टपरीवरचा एकदम फर्स्ट क्लास. हा बरं सांग, सिक्रेट सांग. काही सिक्रेट नाही आहे. आम्ही आमचं प्रेम टाकायचं त्यामध्ये असं. मनातून. हा अबे ते थंड होईल, ते दे सगळ्यांना. पटपट घ्या ना यार चहा. गरम आहे तोपर्यंत पिऊन घ्या. वेलची वाला चाय. फुल मलाई. सब लोग आज रास्ते के दोनों तरफ जहाँ जहाँ आपको कचरा दिखेगा उसको आपको साफ करना है. ठीक है. चल भाई करे सफाई, कूड़ा कचरा साफ करे. बहुत दिनों का पड़ा हुआ है, मिलकर हम सब आज करें. व्हेरी गुड. एक नंबर. आज तरह से आपका एक सिस्टीम थ्रू जाणार नाही. आपण निग्लेक्ट करणार, बरोबर की नाही. तर मी जर 50 किलो कचरा जर प्लास्टिकचा महिन्याचा जमा करत असेल तर तो तेवढा कचऱ्याचं क्रेडिट मला पाहिजे आणि त्याचा फायदा प्रत्येक गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये त्याचा फायदा जर एका इंडिव्हिज्युअलला किंवा मला केला तर कचरा ही समस्या राहणार नाही. ओके सर. आम्ही NSS कॅम्पसाठी आलो इथे जिल्ह्यात. फक्त तुमचं पाहायचं आपल्याला इकडे दिसतंय. किती चांगल्या क्वालिटीचं चिकू इथे आलाय. हो ना, तुम्ही तोडत नाही. यांचं म्हणणं असं आहे की या झाडाचं एकही चिकू तोडत नाही. हे सगळे जे चिकू आहे हे पक्ष्यांसाठी यांनी ठेवलेले आहे. म्हणजे खरं तर आपल्या एन्व्हायरमेंट जपण्याचं जे काम आहे ते इथे या गावात करत आहे. तर यांनी आपल्याला सर्व या गावातली माहिती दिली आहे. हे यांचं घर आहे. आपण यांच्या घरांचा इथून एक बाहेर तुम्ही इथेच राहता का? अच्छा.
सुगंध सॉरी वाटलं पाहिजे आंबे कर रहे यार मेरा चपात्या करपवत आहेत आणि आम्हाला नाही माहिती की आम्ही शेवटच्या एका तव्यावरती 3-3, 4-4 चपात्या होत आहेत. फास्ट काम झालं. MCQ तसं नाही, जजमेंट रायटिंग हा पेपर सुद्धा असतो. कारण तुम्हाला ड्राफ्ट लिहायचा असतो. जेव्हा तुम्ही जजमेंट देणार, ऑर्डर करणार, तर ती कशी करणार? त्याच्यासाठी तुम्हाला तो पूर्ण तो ड्राफ्ट कसा लिहायचा. सगळेजण बघताय. हॅलो गाईज, आज आहे डे 3 आणि आजच्या दिवसाची सुरुवात खरं तर थोडीशी उशिराने झाली आहे. कारण काल सकाळी सगळे कल्चरल प्रोग्राम आहे ना आमचा आज, तर स्किटची तयारी करत होते आणि त्यामुळे रात्र अशी म्हणजे रात्रभर नव्हे, आम्ही बसलेलो थोडा वेळ स्किट लिहत होतो, रोल डिसाईड करत होतो कोण काय प्ले करणार आहे. आणि सकाळी उठलो लवकर आणि मग परेड आणि ड्रिल असतं आमचं, सो ते झालं. आत्ता नाश्ता वगैरे केला आणि आत्ता चाललो आहे आम्ही गावात आपल्याला प्रसार करायचा आहे बेसिकली. की आता जसं की सरकारच्या योजना असतात, पॉलिसी असतात, त्या गावकऱ्यापर्यंत पोहोचत नाही किंवा फोनवर वगैरे ऑनलाईन ॲप्स असतात तुम्हाला माहिती आहे, तर त्याच्या थ्रू कसं त्यांनी अप्लाय करायचं, रजिस्ट्रेशन करायचं, त्यांची नोंदणी कशी होणार किंवा त्याचं विशिष्ट महत्त्व काय आहे, तर हे सगळं आपल्याला आज गावकऱ्यांपर्यंत पोहोचवायचं आहे, त्यांना अवेअर करायचं आहे. सो बघू. सरांनी 3-4 पॉईंट सांगितले आहेत. लोकसंख्या, परत मतदान किती महत्त्वाचं आहे किंवा आरोग्य विमा असेल, तर त्या सर्व गोष्टी आज आपल्याला गावात जाऊन पाहायच्या आहेत. आणि आज 3rd डे, आज आमच्या डॉक्टर उज्ज्वला मॅम आल्या आहेत, आमच्या HOD, तर आजचा दिवस पूर्ण त्यांच्यासोबत. सो येस, विल सी आता नेक्स्ट काय. आणि सई आणि मी नाश्ता करायला आलेलो आणि मस्त 20 रुपयात अशी छान इडली, मस्त मन भरून खाल्ली आहे इडली सांबार. आणि आता येस, जेवणाची तयारी पण करायची आहे. सो बघूयात, भाजी आणायला गेलेत काही लोक, मग तिथून आलो की मग जेवणाची तयारी आणि संध्याकाळी नाटक वगैरे असेल. आम्ही NSS मधून आलो, राष्ट्रीय सेवा योजना जांभे गावामध्ये, आणि कॅम्प घेऊन आलो आहे 7 दिवसांचा. तर आज आम्ही थोडा आर्थिक आणि सामाजिक सर्वेक्षण. एसटीच्या पास पासून तर मोठ्या योजनांपर्यंत आहे. एसटीतून प्रवास वगैरे करत नाही का? एसटीतून प्रवास वगैरे मग तिकीट कसं फुल तिकीट हे दाखवलं की 75% पण त्याच्यावर काही स्कीम असतं. ते असायला पाहिजे. 50% देते. कौन से पॉलिटिकल पार्टी को देते हैं? कांग्रेस, BJP, NCP. अगर वहाँ पे योगी आदित्यनाथ रहेंगे तो देंगे क्या? योगी मोदी एक ही रहता है ना दोनों. हाँ, दोनों एक ही पक्ष के हैं. योगी और मोदी एक ही है. सच पूछो तो मन को झूठे लगते हैं ये सारे, मगर सच्चे लगते हैं ये धरती, ये नदियाँ, ये रहना और तुम. सब लोग देखो. एक ही सपना, स्वच्छ बनाएंगे भारत अपना, हर व्यक्ति का एक ही सपना. स्वच्छ बनाएंगे भारत अपना. चेहरे पण दाखवा रे, कोण काय करतंय. या नदीचं नाव काय? पवना नदी. पवना नदीच्या आसपासचा परिसर आता आम्ही स्वच्छ करायला आलेलो आहोत.
मी दिसत नाहीये. मोये तर आज आमच्या कसला कॅम्पचा 4था दिवस आहे आणि प्रिन्सिपल मॅम आणि तर आम्हाला भूक लागली आणि आता वाजतायत 8. तर आम्ही पाणीपुरी खायला आलो. थांबा फोन इरशाद करते तुम्हें जमाने भर मिलते हैं आशिक कहीं, जमाने भर में मिलते हैं आशिक कहीं, मगर वतन से खूबसूरत कोई कफन नहीं होता. नोटों से लिपट कर कोई सोने में लिपट कर मरे है कहीं, मगर तिरंगे से खूबसूरत कोई कफन नहीं होता. वाह वाह क्या बात है सच है. जिंदगी भर यह तकरार किसके लिए, जीत किसके लिए, हार किसके लिए, जिंदगी भर ये तकरार किसके लिए. जो भी आया है वो जाएगा एक दिन, जो भी आया है वो जाएगा एक दिन, फिर ये अहंकार किसके लिए. वाह वाह. हेलो गाइस, आज हमारे एनएसएस कैंप का 5वां दिन है और हम आए हैं शुगर फैक्ट्री. शुगर केन फॅक्टरी. शुगर केन फॅक्टरी नाही, शुगर फॅक्टरी साखर कारखाना. अरे शुगर केन म्हणजे उसाचं होतं ना. शुगर फॅक्टरी. शुगर फैक्ट्री. तो हमारी यहाँ पर आज विजिट है. टाकणार कळायला हवं सगळ्यांना. दिस इज ब्लूपर गाइड. काहीची होती हे तिथं हे काय आहे. आता आम्ही आलो आहोत कासार साई आणि इथे साईबाबांचा कत्ती शिर्डी आहे शिरगावला. आणि इथे काय मिळणार आहे प्रज्ञा. आम्हाला प्रसाद मिळणार आहे. सुंदर भारत, स्वच्छ भारत, सुंदर भारत. जिसने नशे को हाथ लगाया, मौत ने उसको गले लगाया. हॅलो गाईज, आज आहे आमच्या NSSचा 6th डे आणि आम्ही सगळे आले आहोत
कुठे आले रे आपण? पोलीस पाटलांच्या घरी जेवायला. हा चल बोला बोला. महेश आपले टेमगिरे सर यांच्या घरी जेवणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानिमित्त आम्ही सगळे NSS व्हॉलेंटियर्स एकत्र जेवायला बसलोय. महेश टेमगिरे सर, मावशी, आमचे सगळे विद्यार्थी सगळे उपस्थित आहेत. आणि आज आम्ही खाल्लाय इंद्रायणी राईस. दाखव रिद्धी. असं असतं इंद्रायणी राईस. आणि पिठलं, वांग्याची भाजी आणि बाजरी आणि ज्वारीची भाकरी. आणि आमच्या मॅम पण आहेत सोबत. मॅम नंदा मॅम, प्रशांत दादा, ह्याचं नाव काय? माझ्या इथं साईडला काढून ठेवते. हे सगळ्यांनी काहीतरी बोला. आज आपला लास्ट डे आहे, म्हणजे आजची शेवटची रात्र आहे. अरे पण शेवटची रात्र आहे ना, उद्या या टाइमला आम्ही इकडे नसणार. आज आपली पहिली शेवटची रात्र आहे, म्हणजे जे आपण पहिल्या रात्रीमध्ये पाहिजे. मोरे मोरे, त्यांचं सरनेम मोरे आहे, पण आम्ही त्यांना मोरे मोरे खूप जोक करतात. सगळ्यांची आठवण येणार आहे, दिसते ना मी. आणि मंचुरियन खायला आम्ही आज आलेलो आहोत. आत्ता खरी मजा येते, पण आता आमचा कॅम्प संपत आला आहे. उद्या लास्ट डे आहे. काय मोरे काय कसं झालं म्हणजे मस्त आहे. मी रूम मिस करणार आहे आणि ती वाली एक रूम मिस करणार आहे. आता अशी सवय होत होती आणि आता असं अचानक निघायचं नाही. स्पेशली या सगळ्यांचं सकाळ सकाळी प्रार्थना. शेवटी आमच्यातल्याच एका दादाने ही सुंदर कविता केली आहे. ऐका. लाभले आम्हास भाग्य जे आम्ही इथे येऊन पडलो. पहिल्या दिवशी कंटाळलो, मात्र शेवटच्या दिवशी अक्षरशः रडलो. अनोळखी स्वरूपाने या ठिकाणी जमलो. सोबत राहता राहता आता या घट्ट मैत्रीत रमलो. दररोजच्या या दिनचर्येत आम्ही मनाने गुंगलो. घरी जाता वाटे आम्ही इथेच का नाही थांबलो. 7 दिवस जणू 7 क्षणासारखे गेले. शिकत शिकत खूप काही नवीन अनुभव आले. हात नको साथ हवी हे वाक्य सत्य झाले. नशीबवान आम्ही जे तुमच्यासारखे गुरुवर्याचे आम्हा मार्गदर्शन मिळाले.